केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सध्या राज्यात भाजप आणि महाविकास आघाडीत घमासान सुरू असताना महाड तालुक्यात मात्र वेगळं चित्र पाहायला मिळालं। महाड तालुक्यातील बारसगाव ग्रामपंचायत इथं जलजीवन मिशन अंतर्गत 75 लाख रुपये निधी मंजूर झाल्यानं महाविकास आघाडी आणि भाजप नेते एकत्र येत नवनिर्वाचित सरपंच सदस्यांसह भूमिपूजन करण्यात आलं। काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष धनंजय देशमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाड तालुका अध्यक्ष निलेश महाडिक यांनी आपलं मनोगत व्यक्त करत जलजीवन मिशन अंतर्गत महाड तालुक्यामध्ये सुरू असलेल्या काही कामांमध्ये स्थानिक माजी जिल्हा परिषद सदस्य हस्तक्षेप करीत संबंधित ठेकेदाराकडून टक्केवारीची मागणी करत असल्यानं त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम होत असल्याचं खंत व्यक्त करण्यात आली आहे। प्रथमतः मी आज माझ्या ग्रामपंचायतीमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजना या कार्यक्रमाचा भूमिपूजन समारंभ पार पडलेला आहे। या योजनेचा आम्ही गावासाठी 100% लाभदायक असं काम करून उत्तम दर्जाचं काम करण्याची कॉन्ट्रॅक्टरला विनंती केलेली आहे। तसेच उर्वरित पुढील 5 वर्षात आम्ही गावाच्या मूलभूत ज्या सुविधा आहेत, आता पाण्याचा प्रश्न आमचा सुटलेला आहे, यात तदनंतर आम्ही रस्त्यांवर भर दिलेला आहे। मी आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय तटकरे साहेब यांच्याकडे आमच्या गावातील मुख्य रस्त्याची मागणी केलेली आहे। साहेबांनी मला शब्द दिलेला आहे की लवकरात लवकर तो रस्ता मंजूर करून पूर्णत्वास नेण्यात येईल। थोड्याच दिवसात आम्ही त्या रस्त्याचं सुद्धा भूमिपूजनचा कार्यक्रम ठेवणार आहोत। अशी आमची मूलभूत सुविधांवर जास्त भर देण्याचा आम्ही ठरवलेला आहे। महाड तालुक्यामध्ये ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका पार पडल्या, या खऱ्या अर्थाने स्थानिक पातळीवरती पूर्ण ताकदीने सर्वांनी मिळून एकत्र येऊन शिंदे गटाविरुद्ध लढल्या। हे लढत असताना महाविकास आघाडीमध्ये जे सामील झाले अशा त्या ठिकाणच्या स्थानिक परिस्थितीप्रमाणे ही सगळी मंडळी आमच्याबरोबर होती। बारसगावमध्येही निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी स्थानिक पातळीवरती जी योग्य आहे अशी भूमिका घेत एक तरुण सरपंच निवडून देण्याच्या दृष्टीने, गावाचा विकास करण्याच्या दृष्टीने ही सगळी भाजपची मंडळी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सोबत राहिली। हा पूर्णपणे स्थानिक पातळीवरती झालेला निर्णय होता आणि त्या पद्धतीने त्याचं यश आपल्याला या ठिकाणी परिवर्तित झालेलं दिसतंय। सामान्य माणसाचा, माझ्या माता भगिनींचा जर पाण्याचा प्रश्न सुटत असेल तर मला वाटतं त्याच्यामध्ये काही क्वेश्चन मार्क किंवा प्रश्नचिन्ह उभं करण्याचं काही कारण नाही। आता जे आले नाहीत ते व्यक्तिगत त्यांच्या काही अडचणी असू शकतात, त्याला आपण बाबा तुम्ही का आलात नाही याचा जाब विचारण्याचं कारण काहीच नाही ना। पण जर का एक जटिल प्रश्न आहे तो वर्षानुवर्षे सुटत नसेल, माझ्या माता भगिनी बंधू भगिनींना त्याच्यापासून जर त्रास होत असेल तो जर आज सुटतोय, त्यांनी प्रेमाने आम्हाला बोलवलं तर अशा प्रेमाच्या बोलवण्याला येऊ नये, मग फार मोठा प्रश्न आहे। आता तुम्ही श्रेय घेण्यास काय पाहावयास असा काहीतरी शब्दप्रयोग वापरता, पण तुमच्या मनाला माहिती आहे की भारतीय जनता पार्टी तेवढ्याच तुल्यबळातले आहे। आम्ही कोणाच्या ह्यांनी आमचे आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस एक असं व्यक्तिमत्व आहे जे जगाला माहिती आहे, जे तुम्हालाही माहिती आहे। आणि मग कोण कुठे आहे त्यापेक्षा आमचं असं मत आहे की आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून शिवसेनेच्या बरोबर काम करतो आहोत, दोघांनी मिळून एकत्र काम करूया ही एक मनोमन इच्छा आहे। पण असं करत असताना सर्वसामान्यांचे जे काही जटिल प्रश्न आहेत ते सुटावेत हाच याच्या पाठीमागचा हेतू आहे। मी या गावामध्ये राजकारणासाठी मुळीच आलो नव्हतो। सोनल हा माझा एकदम जीवाभावाचा सहकारी, मी त्याला समजतो। प्रभाकर दांजे हा माझ्या म्हणजे माझा मित्र आहे, माझा सहकारी आहे, माझ्या पक्षाचं ते काम करतात। आणि मग अशा वेळेला त्यांनी बोलवलं आणि ते येऊ नये असं नाही। जर दुश्मनाने सुद्धा बोलवलं तर आपण तिथं जाणं काम आहे। उद्या मला
तुम्ही कोण समजता माझा दुश्मन मला काय माहीत नाही, पण त्यांनी ठरवा तुम्ही आणि त्यांना सांगा बोलवायला, मी येतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.